सर जाओ ना पाटील बेंबरे कोठाळा नायगाव तालुका। आम्ही शेतीकले सर्व काम सोडून आंदोलन करण्यासाठी आलेले आहोत। आंदोलन हे आमचं चालूच राहणार आहे, जोपर्यंत आरक्षण भेटणार नाही तोपर्यंत आमचं आंदोलन चालू राहणार आहे। हे सरकारने गंभीरपणाने नोंद घ्यावे। बैलगाड्या तीन घेऊन आलेले आहे, या वेळेस तीन आलेले आहेत, पण पुढच्या वेळेस 50 बैलगाड्या येणार आहेत। तरी मागे पडत आहे समाज, मराठा समाज आज या ठिकाणी आलेला आहे। सरकारला आम्ही दाखवून देण्यासाठी आलो आहोत की एवढ्यावरच सरकार निर्णय घ्यावा, अन्यथा आम्ही याच्यापेक्षा तीव्र गतीने आरक्षण छेडू। आज 3 बैलगाड्या आहेत, 30 बैलगाड्या घेऊन जिल्हा परिषद असो, कलेक्टर ऑफिस असो, तिथं आम्ही आंदोलन करणार। एक मराठा लाख मराठा वतीनं कोठाळा इथून 3 बैलगाड्या घेऊन नायगाव तहसील इथे आलेले आहोत। मराठा आरक्षणासाठी आरक्षण हे मिळवणारच, आम्ही मिळवल्याशिवाय राहणार नाहीत। यामध्ये मारुतराव किशनराव पांढरे कोठाळा माजी सरपंच। आम्ही आज मराठा आरक्षणाच्या चक्काजाम आंदोलनाच्या निमित्तानं बैलगाडी मोर्चा घेऊन या ठिकाणी आलेलो आहोत नायगाव तहसीलवर। जे की भाऊ आमचे या ठिकाणी आमरण उपोषण धरलेले आहेत, जोनी हिपर्गेकर बंधू, त्यांना कोठाळवासियांचा पूर्ण पाठिंबा देण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलो। आणि शासनाला आम्ही सांगू इच्छितो की खूप वेळ झालेला आहे आरक्षण देण्यासाठी, आणि यापुढं जेवढं होईल तेवढं लवकरात लवकर मराठ्यांना आरक्षण द्यावं, अन्यथा मराठा समाजाचा उद्रेक हा वाढणार आहे आणि मराठ्यांचा अंत शासनाने पाहू नये, लवकरात लवकर आरक्षण द्यावं अशी शासनाला विनंती करतो। आणि हा जो आमचा मोर्चा आलेला आहे कोठाळवासियांचा, आमचाच आदर्श घेऊन इतर गावातील जर लवकरात लवकर आरक्षण नाही मिळालं तर इतर गावातील अशा बैलगाड्या, भरपूर बैलगाड्या कलेक्टर ऑफिसला घेऊन जाण्याचा आमचा मानस आहे। तरी शासनाला विनंती आहे, लवकरात लवकर हा तोडगा काढून लवकरात लवकर मराठ्यांना आरक्षण द्यावं अशी विनंती आहे।